नमस्कार मंडळी, कसे आहात? तर मालवणी ज्योती किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी मस्त असं झणझणीत चमचमीत असं मटणाचा रस्सा, वजरी मसाला आणि मटण सुक्का असं घेऊन आलेले. एकदम छान रेसिपी. कुणाला जर येत नसेल मटण वजरी कशी साफ करायची, मटण कसं करायचं, तर त्यांनी हा व्हिडिओ नक्की पाहावा. कारण एकदम साध्या सोप्या पद्धतीत दाखवले. जास्त अशी काही सामग्री पण मी वापरलेली नाही. मोजक्याच वस्तूमध्ये एकदम सुंदर असं मटण आणि वजरी होऊ शकतं. शक्यतो वजरी करायला कोण कोण बघत नाही, कारण खूप साफ करायचं असतं. तर एवढं काही अवघड नाही, एकदम साध्या सोप्यात दाखवू. त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. ही बघा, आता ही वजरी मी बाजारातून घेऊन आलेली आहे. तर आता ही काय करायची आपल्याला बघा, हे तुम्हाला दाखवते. तर तुम्हाला मी वजरी एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये साफ करून दाखवणार आहे. तर हे जे पहिले आतलं जे असतं ना, ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. वरचं हे जे आहे ते काढायचं नाही, कारण त्याच्यातच मस्त अशी चव असते. तर काही जण काय करतं, एकदम उकळवतात आणि वरचं ते सगळं ते काढायचं नाही. तर तुम्हाला मी दाखवते. तर ह्या मटणासाठी मी ना खरं तर जुनीच भांडी वापरते, कारण तेलकटपणा खूप असतो ह्याला. आता मटण घेतलेलं आहे, तर मटणसुद्धा मी तुम्हाला दाखवते. बघ, एकदम फ्रेश आहे. आणि हे सगळं मी बाजारातूनच कटिंग करून घेऊन आलेली आहे मटण. तर मी घरात आता वगैरे कापणार नाही, त्याला स्वच्छ आधी धुवून घेणार आहे. धुवून घ्यायचं आहे. तर मी 3-4 पाण्याने असं धुवून घेणार आहे. चांगले अशी खळखळून चांगलं असं धुवून घ्यायचं आहे. तर आता हे चांगलं मी 3-4 पाण्याने असं धुवून घेतलेलं आहे. आता आपण हे कुकरला लावून घ्यायचं, कारण मटण शिजायला वेळ जातो. तर गॅसवर तुम्ही असं टोपात जर शिजवत गेला तर खूप गॅस लागणार. त्याच्यामुळे कुकरला लावायचं आणि कुकरला चांगल्या 3 शिट्ट्या, मी 3 किंवा 4 शिट्ट्या द्यायच्या. जर ते कोवळं असलं तर लवकर शिजतं, जरा वातड अजून असलं तर जरा टाईम लागतं. त्यामुळे 4-5 शिट्ट्या द्याव्यात लागतं. हळद आणि मीठ घालायचं. 2 तांब्यावर मी पाणी घातलेलं आहे, कारण मला याचा रस्सा करायचा म्हणून पाण्याचं जरा मी पाणी वापरलेलं आहे. आता ही कुकर लावून शिट्या द्यायला. आता मी ही वजरी तुम्हाला दाखवते साफ करून. तर वजरीचं जे आतलं जे असतं ना, सगळं ते काळं वगैरे काय असेल ते सगळं आपल्याला हाताने असं खेचून असं काढायचं आहे. तर वजरी धुवायला हे पाणी खूप लागतं, त्याच्यामुळे चांगलं ना स्वच्छ असं तुम्ही धुवून घ्यायचं आहे चांगली वजरी. आतली ही जेवढी घाण असते ना, ती सगळी हाताने अशी वडून जरा काढून घ्यायची आहे. आता बघा, हे सगळं मी काढून घेते. तर चांगली ही 4-5 पाण्याने मी धुतलेली आहे. हे बघा, ही एवढी घाण निघाली आहे त्या वजरीमधून, ही टाकून द्यायची. आता मी बघा सगळं स्वच्छ आधी धुवून घेतलेलं आहे. तर हे चांगलं स्वच्छ झालेलं आहे, तरी पण ह्याला थोडंसं अजून याची घाण निघायला पाहिजे. तर आता मटणही चांगलं शिजलेलं आहे. तर कुकरमध्ये बघा मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा मस्त असं झालं. तर त्याला जास्त वेळ लागणार नाही. 15-20 मिनटात हे मटण चांगलं फोडणीला घातलं की लगेच शिजणार आहे. आता मला रस्सा करायचा आहे, तर मी रस्सासाठी म्हणून याचं जे पाणी आहे ते सगळं काढून घेणार आहे. तर मी असं मटणाला एक्स्ट्रा असं पाणी काही वापरणार नाही, तर ह्याच्यानीच असं मटण आणि रस्सा तयार करणार आहे. खूप छान लागतं असं. तुम्ही पियायला पण खूप छान आहे. मीठ आणि हळद, थोडंसं आलं लसूणची पेस्ट वगैरे असं नुसतं मुलांना जरी दिला तरी मुलं आवडीने खातील. मटण काढून ठेवलेलं आहे मी साईडला. आता त्याच कुकरमध्ये जरा धुवून घेतलं आणि याच्यामध्ये आपल्याला वजरी शिजवून घेते. वजरी शिजायला खूप वेळ लागतो, तर मी चांगले 7-8 शिट्ट्या दिलेल्या आहेत. 7-8 म्हणजे 9 शिट्ट्या दिल्या आहेत, कारण जेवढी शिजवाल तेवढी ती वजरी लवकर शिजते आणि त्याची घाणही लवकर निघते सगळी. मीठ घालायचं, थोडं हळद घालायची आणि पाणी घालून ह्याला चांगल्या शिट्ट्या द्यायच्या. जेवढं तुम्ही वजरीला कुकरला शिट्टी द्याल ना, तेवढी ती वजरी लवकर शिजली जाते आणि वजरी करायलाही वेळ लागत नाही मग. तर आता मी कुकर लावून घेते. आता मी वाटण करून दाखवते तुम्हाला.
तर हे पूर्ण एक छोटी अशी वाटी होती, म्हणजे पूर्ण अख्खी सुकं खोबऱ्याचं, तर ती पूर्ण अख्खी घेतली किसून. आलं लसूण घेतलेलं आहे, कांदे घेतले, 3 कांदे मोठे असे उभे चिरून घेतले आणि ओलं खोबरं घेतलं आहे, 1.5 असा नारळ घेतलेला आहे आणि कोथिंबीर. 1.5 म्हणजे नारळ म्हणजे छोटा नारळ होता, त्याचंच मी 1 कवट आणि अर्धी कवट असं मी घेतलेलं आहे. सुकं खोबरं मी छोटी कवट होते, छोटं म्हणजे सुकं खोबरं पूर्ण अख्खं घेतलेलं आहे. आता सुकं खोबरं, कांदा, आलं लसूण, कोथिंबीर हे एकत्र भाजायचं आहे आणि ओलं खोबरं हे वेगळं भाजायचं आहे. तर मी हे का केलं आहे ते तुम्हाला मी हे नंतर सांगते. तर आता मी हे सुकं खोबरं आधी मिक्सरमध्ये वाटते आणि ओलं खोबरं हे वेगळ्या मिक्सरमध्ये म्हणजे वाटून घेते, म्हणजे वेगळं वेगळं वाटण करायचं आहे आपल्याला. तर हे बघा, हे सुकं खोबरं आहे, सुकं खोबरं, कोथिंबीर आणि ह्याचं असं बारीक केलं आणि हे जाड ओलं खोबऱ्याचं वाटण मी जाडसर असं खरबरीत वाटण केलेलं आहे. आता मटण करून घेते, तर मटण सुक्कं आधी करून दाखवते तुम्हाला. तर गॅसवर कढई ठेवून ती चांगली गरम करून घेतली आहे. तर याच्यामध्ये 3 चमचे तेल घातले. तेल जरा वापर तुम्ही कमीच करा, कारण मटणाला हे तेल खूप असतं, त्याच्यामुळे एवढं तेल वापरायचं नाही. आता याच्यामध्ये 2 तेजपत्ता, काळी मिरी घातलेले आहेत, लवंग आणि दालचिनी. तर आता ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे कांदा. तर हा मी 2 असे छोटे कांदे होते, ते मी बारीक चिरून घेतलेले आहेत. तर हे चांगला परतून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये मी आलं लसूणची पेस्ट घातली होती, पण तो जरा व्हिडिओ डिलीट झाला, त्याच्यामुळे तुम्हाला मी दाखवलं आहे. 1 चमचा असं आलं लसूणची पेस्ट घालायची आहे, कारण आपण वाटणामध्ये सुद्धा आलं लसूण वापरलेलं आहे, त्याच्यामुळे आलं लसूणची पेस्ट मी 1च चमचा वापरला आहे. टॉमॅटो घालायचा आहे, 1 पूर्ण अख्खा टॉमॅटो घेतला आहे मोठा, तो बारीक चिरून घ्यायचा आहे आणि तो घालायचा आहे. तो व्यवस्थित परतून झाला की याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आहे. हळदही व्यवस्थित परतून घ्यायची, कारण हळद आपण घातलेली आहे शिजवताना पण, म्हणजे कुकरला, त्याच्यामुळे हळद थोडंच करायचं, नाही तर वास येणार हळदीचा. आता याच्यामध्ये 1 छोटा चमचा, मी बघा ज्या चमच्याच्या साह्याने घालते त्या चमच्याने मी गरम मसाला घातलेला आहे, लाल तिखट घालायचं आहे आणि मालवणी मसाला घालायला आहे आणि जरा कलरसाठी काश्मीरी मिरची पावडर घालायची. तर तिखट आपल्या आवडीप्रमाणे, तुम्ही किती तिखट खाता हे तुम्हाला माहितीच असतं, त्या हिशोबाने तुम्ही तिखट घालायचं आहे, पण मटणामध्ये थोडंसं तिखट जरा जास्त वापरायचं. आता याच्यामध्ये मी हा मसाला करपू नये म्हणून जे मटणाचं जे पाणी होतं तेच थोडं थोडं करून घालते, म्हणजे मसाला व्यवस्थित एकत्र मिक्स होईल आणि करपणारसुद्धा नाही आणि टेस्टसुद्धा छान येते. तर याला एक्स्ट्रा असं पाणी वापरायची गरज नाही, ज्या मटणाचा रस्सा पाणी निघालेला आहे तोच वापरायचा आहे आपल्याला. आता मसाला पूर्ण चांगला एकत्र परतून घ्यायचा आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे सुकं खोबऱ्याचं वाटण घालायचं. तर वाटण चांगलं परतून झालं आहे. आता ह्याच्यामध्ये घालायचं आहे मटण जे शिजलेलं होतं ते घालायचं आहे. रस्स्यामध्ये मी काही फोडी ठेवल्या नाही, फक्त त्याचं पाणीच आहे. तर त्याच्यामध्ये तुम्हाला जर पाहिजे तर 2-3 फोडी घालू शकता, पण नाही घातलं तरी काय नाही, कारण त्याचा रस पूर्ण त्या पाण्यामध्ये आलेलाच आहे, त्याच्यामुळे मटणाची काही गरज नाही त्याच्यात घालायला. आता हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये 1 चमचाभर ते पाणी घालायचं, मटणाचा जो पाणी आहे तो घालायचा आहे. थोडंसं मीठ घालायचं चवीनुसार, मीठ सांभाळून घाला, जास्त घालू नका, पाहिजे तर आपण मीठ नंतर वापरू शकतो. आता हे चांगलं परतून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, तर ते मटणाचंच मी पाणी घातलेलं आहे आणि व्यवस्थित आपल्याला परतून याला झाकण लावून चांगलं 5-10 मिनटं अशी वाफ काढायची किंवा 5 मिनटं वाफ काढा, कारण हे मटण चांगलं शिजलेलं आहे. तर 5 मिनटं अशी वाफ काढून घ्यायची, तोपर्यंत आपण रस्सा करून घेऊया. तर रस्स्यासाठी मी तेल घातलेलं आहे, तर हे 3 चमचे तेल घातलेलं आहे. आता 1 बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे, थोडेसे खडे मसाले म्हणजे 1 तेजपत्ता, 2 दालचिनी, 2 लवंगा, असे थोडे 2-2 घाल, जास्त नाही घालायचं, थोडंसं. आता हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट घालायची. तर 1 चमचा अशी मी आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे, थोडीशी कोथिंबीर घालायची आणि व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये टॉमॅटो घालायचा आहे. तर टॉमॅटो मी 1 छोटा टॉमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तर तो घालणार आहे मी. तोही व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता झालेला आहे टॉमॅटो पण व्यवस्थित परतून. आता ह्याच्यामध्ये मसाले घालायचे. तर मसाले म्हणजे गरम मसाला घातला अर्धा चमचा, लाल तिखट, मालवणी मसाला आणि थोडंसं आपल्याला कलरसाठी काश्मीरी मिरची पावडर, मस्त असा कलर वगैरे सुंदर येतो. तर ते सगळे मसाले मी घालून घेतले. आता याच्यामध्ये वाटण घालायचं आहे. तर सुकं खोबऱ्याचंच वाटण घालायचं आहे, ओलं खोबऱ्याचं वाटण घालायचं नाही. तर आता मी ह्याच्यामध्ये 2 चमचे म्हणजे अर्धी वाटी असं मी वाटण टाकलेलं आहे, जास्त घालायचं नाही रश्श्याला, कारण त्या पाण्यालाच एवढी चव असते की तुम्हाला काही असं वाटण वगैरे थोडंच घातलं तरी चालतं. आता आणि मग आपण त्याच्यामध्ये बघा हे मस्त असं तेल सुटलेलं आहे आणि मसाला बघा एकजीव झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये तो रस्सा हे घालायचं आहे, मटणाचं पाणी घालायचं आहे. तर मी एक्स्ट्रा असं पाणी काही वापरणार नाही, ह्याच पाण्यामध्ये मी हा रस्सा
आता हे व्यवस्थित आपल्याला ढवळून घ्यायचं आहे आणि 5-10 मिनटासाठी ही चांगली उकळी येऊन द्यायची त्याला. आता मटण बघूया. तर मटणही बऱ्यापैकी आता शिजलेलं आहे. आता आपण ह्याच्यात ना, मी मगाशी तुम्हाला सांगितलं होतं ओलं खोबरं मी वेगळं वाटलं ते ह्याच्यात सगळं घालायचं आहे आपल्याला. कारण ओलं खोबरं वरून घालायचं, जाडसर असं वाटण करायचं. खूप छान लागतं सुक्या मटणाला. म्हणजे जेव्हा आपण मटण सुकं करतो ना, तेव्हा असं ओलं खोबरं वरतून घालायचं आणि 5 मिनटं परत असं वाफेवर शिजवायचं आहे आपल्याला हे मटण. तर हा मी जेवढं ओलं खोबरं मी केलेलं, अर्धी कवटती होती ती पूर्ण मी ह्याला वापरलेली आहे. आणि ह्याच्यात आता पाणी वगैरे काही घालायचं नाही. हे चांगलं आता झाकण लावून आपल्याला वाफ काढायचे. मीठ वगैरे बघायची, चव वगैरे, आणि झाकण लावून 5 मिनटं परत हे मसाला एकत्र होऊन द्यायचा आहे. तर आता बघा रेडी आहे. ते परत एकदा मी ढवळून घेते. म्हणजे थोडंसं अजून हे पाणी मला सुकवायचं आहे, तर थोडं मी 2-3 मिनटं असंच ठेवते. तोपर्यंत आपण रस्सा बघूया. तर बघा रस्स्याला पण छानपैकी अशी उकळी आलेली आहे मस्त असं, आणि वर अशी तरी पण दिसते बघा. तसं तांबडा रस्सा म्हणतात ना कोल्हापुरी स्टाईल, तसा टाईपमध्ये हा रेडी आहे, मालवणी स्टाईलमधले रस्सा. आता मटणसुद्धा रेडी आहे. आता मी गॅस बंद करते आणि मस्त बघा एकदा ढवळून घेते. आणि हे जसं जसं थंड होणार तसं ह्याला घट्टपणा येणार. तर तुम्हाला अजून सुकवायचं असेल तर अजून सुकवू शकता, पण थोडंसं जरा ग्रेव्ही असली का जरा खायला पण खूप छान लागतं. तर आता रेडी आहे मटण पण खायला. आता मेन वजरी करायची आहे. तर वजरी मी कुकरला लावून घेतलेली, 8-9 शिट्या दिलेल्या आहेत आणि ते वजरीचं पाणी फेकून द्यायचं आणि ह्याला परत 2 वेळा मी पाण्याने धुवून घेतलेलं आहे. आता हे बघा मी तुम्हाला कटिंग करून दाखवते. तर तसं करण्यापेक्षा ना असं केलं ना तर ह्यानी कटिंग पण लवकर होतं आणि वेळही लागत नाही. फटकन अशी ही वजरी तयार होते बघा. चांगली शिजलेली आहे. फक्त आता याला मी तुम्हाला सांगू 15 मिनटात ही वजरी तयार आहे. ह्याला जास्त आता काही शिजवायची वगैरे गरज नाही, फक्त मसाले एकत्र व्हायला पाहिजे. तसे मी हे चांगले आता कापून घेते. तर हे सगळे मी आता विळीवर कापून घेतलेलं आहे तुम्हाला दाखवायसाठी, म्हणून मी सुरीवर 2-3 कापून दाखवले. आता गॅसवर कढई ठेवायची, तेल घालायचं 3 चमचे. त्याच्यामध्ये 2 तेजपत्ता आणि थोडेसे आपले खडा मसाला म्हणजे दालचिनी, लवंग, काळी मिरी जे घालायचे मी थोडेच घातलेले आहे. आणि एक मोठा असा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता परतून झालेला आहे, कलर पण मस्त आला आहे कांद्याला. आता आपण ह्याच्यात घालायचं आहे आलं लसूणची पेस्ट घालायची आणि थोडीशी कोथिंबीर घालायची. तर कोथिंबीर, आलं लसूण व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. चांगले 1.5 चमचा अशी मी आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे, कारण ह्याला वाटणचा वापर मी कमी करणार आहे. वाटण जरा जास्त घालणार नाही, थोडंच घालणार आहे वाटण, कारण वजरीमध्ये वाटण जास्त घातलं नाही ना तेवढी वजरी खूप छान लागते. आता त्याच्यात काही मसाले वापरायचे, म्हणजे गरम मसाला, मालवणी मसाला आणि काश्मीरी मिरची पावडर घातलेली, म्हणजे तिखटसाठी आणि लाल तिखट. असं करून मसाले जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते तुम्ही घालू शकता, पण मालवणी मसाला नक्की घाला. आता याच्यामध्ये टॉमॅटोची पेस्ट घालायची. तर मी 2 असे छोटे आकाराचे टॉमॅटो घेऊन ते चांगले मिक्सरला वाटून घेतले. आता हा मसाला करपू नये म्हणून ह्याच्यात थोडंसं पाणी घालायचं. तर मी मगाशी टॉमॅटो जे वाटला होता मिक्सरमध्ये त्याच्यातच मी पाणी थोडं घालून ह्याच्यात मी थोडं पाणी घालणार आहे आणि मस्त हा मसाला आहे एकजीव होईल मग व्यवस्थित. आणि कलरसुद्धा बघा सुंदर यायला लागलेला आहे. आता चांगला मसाला एकजीव झाला. आता याच्यामध्ये घालायचं आहे वाटण. वाटण म्हणजे सुकं खोबऱ्याचं वाटण घातलेलं, म्हणजे सुकं खोबरं, कांदा वगैरे मगाशी जी मी मोठ्या मिक्सरमध्ये वाटलेलं ते घातलेलं. तर हे फक्त अर्धी वाटी घातले, जास्त घालायचं नाही वजरीमध्ये. वजरीमध्ये शक्यतो खोबरं कमीच घालायचं. तर आता मी घालून व्यवस्थित त्याला तेल सुटेपर्यंत वाटण परतून घेतलं. आता याच्यामध्ये वजरी घालायची. तर वजरी ही मस्तपैकी बघा मी कापून घेतलेली आहे, शिजलेली आहे. तर ह्याला 10 मिनटं फक्त वाफ द्यायची, मस्त शिजलं. आता मिक्सरचं भांडं होतं ते खोबऱ्याचं, त्याला मी त्याच्यात पाणी घालून ते पाणी मी घातलेलं आहे याच्यामध्ये, कारण मटणाला मी सगळं मटणाचं जो पाणी उरलं होतं तेच वापरलेलं आहे. तर खोबऱ्याचं जे वाटण होतं ते मिक्सर लागलेलं ते मी पाणी ह्याला वापरलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये घालायचं चवीनुसार मीठ घालायचं आहे, थोडीशी वरून कोथिंबीर घालायची आणि 2-3 मिनटासाठी वाफ काढायला ठेवून द्यायची आहे. म्हणजे चांगलं हे शिजलेलं आहे. आता वाफ काढायचं आणि रेडी आहे खायला ह्या वजरी मसाला. बघा बघून तोंडाला पाणी नक्की सुटेल, एवढं सुंदर आहे. तर तयार असा मटण सुक्का. हा आहे मटणाचा रस्सा, तांबडा रस्सा मालवणी स्टाईल. आणि त्याच्याबरोबर खायला मस्त अशी मी वजरी केली आहे, चमचमीत अशी, झणझणीत अशी मालवणी स्टाईलमधली वजरी. एकदम साध्या सोप्या पद्धतीत ह्या तिन्ही रेसिपी केलेल्या आहेत. वजरी जर करायला जमत नसेल तर हा व्हिडिओ नक्की पाहा.
त्या तुम्हाला ना जी वजरी तुम्ही करायला कंटाळता ना, अजिबात कंटाळणार नाही, कारण एकदम साध्या सोप्या पद्धतीत आहे. तर या तिन्ही रेसिपी कशा वाटल्या ना, त्या मला नक्की कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ह्या रेसिपी जर तुम्हाला आवडल्या असतील तर माझ्या चॅनलला लाईक करायला जरासुद्धा विसरू नका, शेअर करायला तर जरासुद्धा विसरू नका, आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर सबस्क्राईब करायला पण जरासुद्धा विसरू नका. आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही रोज पाहत राहा. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि चला भेटूया पुढच्या माझ्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.